भरपूर भाज्या कमी तेलात आणि झटपट होणारा नाश्ता आपण आज बघणार आहोत। नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे। तर आज आपण ब्रेडचा उत्तप्पा कसा बनवायचा याची रेसिपी बघत आहोत। तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राइब जरूर करा। चला तर मग रेसिपी सुरू करूयात। तर इथे मी 5 ब्रेडच्या स्लाइस घेतलेले आहेत। तर हे ब्रेड आपल्याला तुकडे करून घ्यायचं आहे। तर हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, त्यामुळे मी ओबडधोबड याचे तुकडे बनवून घेते। तर या पद्धतीने मी याचे तुकडे बनवून घेतलेले आहेत। आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूया। तर इथे मी छोटं मिक्सरचं भांडं वापरते, त्याच्यामुळे मी हे 2 बॅचेसमध्ये वाटून घेणार आहे। तुम्ही इथे जर मोठं मिक्सरचं भांडं घेतला तर पूर्ण एकाच वेळेला केला तरीही चालेल। तर उत्तप्पाला छान बाइंडिंग येण्यासाठी मी इथे अर्धी वाटी रवा घेतलेला आहे। तर यातील निम्मा रवा मी आता वापरते आणि राहिलेला अर्धा मी नंतरच्या मिश्रणामध्ये टाकणार आहे। तर यातील मी अर्धा आता टाकून घेते आणि याच्यामध्येच आपण एक आल्याचा तुकडा टाकत आहोत आणि एक हिरवी मिरची टाकते मी। तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्याप्रमाणे करायचं आहे। तर आता याच्यामध्ये आपण दही टाकूया। तर इथे मी 1-2 चमचे दही टाकते। तर याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून हे थोडंसं मिक्सरला फिरवून घेते आणि लागेल तसं पाणी टाकून आपल्याला याचं छान बॅटर बनवून घ्यायचं आहे। तर हे मी मिक्सरला फिरवून घेते। तर हे बघू शकता या पद्धतीचं आपल्याला घट्टसर असं हे बॅटर बनवून घ्यायचं आहे। पाणी पूर्ण एकदम न टाकता थोडं थोडं गरजेनुसार टाकायचं आहे। तर आता हे बॅटर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण राहिलेले जे ब्रेडचे तुकडे आहेत ते सुद्धा मिक्सरला फिरवून घेऊया। इथे मी राहिलेला रवा टाकते आणि दही टाकूयात आपण 2 चमचे आणि थोडं थोडं पाणी टाकून याचं सुद्धा बॅटर बनवून घेऊया आपण। पाणी थोडं थोडं टाकायचं आहे, पूर्ण एकदम न टाकता थोडं थोडं पाणी टाकून याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे आणि हे सुद्धा मी या बाउलमध्ये काढते। तर हे आपण एक 5 मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊया। तर इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत, गाजर, कांदा, ढोबळी मिरची, कोबी आणि टोमॅटो। तर गाजर जो आहे मी किसून घेतलेला आहे आणि बाकीच्या भाज्या ज्या आहेत बारीक चिरून घेतलेल्या आहेत। तर इथे भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही घेऊ शकता किंवा कोणत्याही भाज्या तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता। तर आपण जे पीठ तयार करून ठेवलं होतं त्याच्यामध्ये आपण या सर्व भाज्या टाकूयात। तर आपण बॅटरमध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे। तर तुम्हाला आवडत असेल तर बारीक चिरलेली हिरवी मिरची सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता किंवा कोथिंबीरही बारीक चिरून टाकू शकता। तर इथे आपण चवीनुसार मीठ टाकूयात आणि अगदी 1 पाव चमचा मी इथे खाण्याचा सोडा टाकते। याच्यामध्ये तुम्ही लाल तिखटही तुम्हाला जर आवडत असेल तर टाकू शकता। तर आता आपण हे सर्व छान मिक्स करून घेऊया आणि गरज वाटल्यास पाणी टाकायचं आहे। आपण जसं उत्तप्पाचं बॅटर बनवतो त्या पद्धतीचं हे बनवून घ्यायचं आहे। तर हे खूपच घट्ट आहे, मी आता पाणी टाकते याच्यामध्ये। थोडं थोडं पाणी टाकून मी हे उत्तप्पाचं बॅटर बनवून घेते। तर छान असं बॅटर आपलं तयार होत आहे। तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राइब केलं नसेल तर जरूर सबस्क्राइब करा आणि बाजूचं बेल आयकनही दाबा आणि माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक व शेअर करा। तर हे बघू शकता छान असं बॅटर आपलं तयार आहे। तर आता आपण याचे उत्तप्पम बनवूया। तर तवा मी छान गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यावर आपण अगदी 1 चमचाभर तेल अशा पद्धतीने छान पसरवून घेतलेलं आहे आणि पळीने मी या पद्धतीने हे बॅटर टाकून व्यवस्थित हे पसरवून घेते। बॅटर मी थोडंसं घट्टसर ठेवलेलं आहे आणि त्याच्यामुळे असे जाडसर आणि फ्लफी उत्तप्पा बनतात। तुम्हाला जर थोडेसे पातळ उत्तप्पा बनवायचे असतील तर बॅटर थोडंसं अजून पातळ करा, म्हणजे ते छान पातळ उत्तप्पा बनतील। तर आता आपण याच्यावर झाकण देऊया। झाकण देऊन आपण अगदी 1 मिनिटभर एक बाजू होऊ द्यायची आहे। 1 मिनिट झालेला आहे, आपण आता झाकण काढूयात। तर एक बाजू छान झालेली आहे, आता आपण हे पलटवून घेऊया। दुसरी बाजूही आपण याच पद्धतीने छान व्यवस्थित भाजून घेऊया। तर आता तुम्ही गॅस थोडासा मोठा केला तरीही चालू शकतो। तर हा उत्तप्पा झालेला आहे। तर बघू शकता मस्त असा हा दोन्ही बाजूनी व्यवस्थित हा उत्तप्पा भाजला गेलेला आहे। तर आता आपण हा काढून घेऊयात। तर खूप मस्त असा हा उत्तप्पा तयार झालेला आहे। हा मी आता काढून घेते आणि याच पद्धतीने आपण राहिलेले सर्व उत्तप्पा बनवून घेऊया। तर बॅटर आपण जेव्हा
तव्यावर टाकू तेव्हा आपला गॅस मीडियम टू लो असावा आणि बॅटर टाकून झाल्यानंतर थोडासा गॅस वाढवायचा आहे आणि झाकण देऊन हा सुद्धा आपण उत्तप्पा छान भाजून घेऊया आणि हा पलटवून घेऊया आणि आता आपण गॅस मोठा करून याला भाजू शकतो। तर अशाच पद्धतीने आपण राहिलेले सर्व उत्तप्पा बनवून घ्यायचे आहेत। तर हे सर्व उत्तप्पा मी बनवून घेतलेले आहेत। अतिशय मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असे हे झटपट आपले उत्तप्पा तयार झालेले आहेत। खूप मस्त दिसतात आणि चवीलाही तितकेच अप्रतिम लागतात। तर हे उत्तप्पा तुम्ही नुसतेच खाऊ शकताय, सॉस बरोबर खाऊ शकताय, लोणी आणि शेंगदाण्याच्या चटणी बरोबर खाऊ शकताय किंवा मग खोबऱ्याच्या चटणी बरोबरही हे उत्तप्पम अतिशय सुरेख लागतात। तर ही रेसिपी जरूर करून पहा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। तर ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद।